अतिवृष्टी मदत प्रस्तावावरून खासदार ओमराजे निंबाळकर आक्रमक झालेत। केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहानांवर हक्कभंग आणणार, लोकसभेत चुकीची माहिती दिल्यानं हक्कभंग आणणार असल्याचं कळतंय। कृषी मंत्री गृहराज्यमंत्र्याविरोधात हक्कभंग आणणार आहेत। अतिवृष्टीच्या मदत प्रस्तावावरून खासदार ओमराजे निंबाळकर आक्रमक झालेले पाहायला मिळाले। ओमराजे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान आणि गृहराज्यमंत्र्यांविरोधात हक्कभंग प्रस्ताव आणणार आहेत। प्रस्तावाबाबत लोकसभेत चुकीची माहिती दिल्यानं हा हक्कभंग आणला जाणार आहे। आधी गृहमंत्रालयानं कृषी मंत्रालयानं लिहून दिलं की अजून प्रस्ताव आलेला नाही। तुमच्या माध्यमातून बातम्या झाल्यानंतर कृषी मंत्री म्हणाले की राज्याकडून प्रस्ताव आलेला आहे। सर्वोच्च सभागृहात त्यांनी असं म्हटलेलं आहे, हे खासदारांच्या विशेष अधिकारात येतं, त्यामुळे लोकसभा अध्यक्षांकडे दाद मागणार। मंत्री खोटं उत्तर देत असतील तर ते दुर्दैवी आहे। दुर्लक्ष झालं असेल तर कबूल करा ना, पण अशा प्रकारे राज्यातील सरकारला प्रोटेक्ट करतात। आजपर्यंत कोणत्याही मंत्र्यानं असं रेकॉर्डवर खोटं उत्तर दिलेलं पाहिलं नाही, असं ओमराजे म्हणाले।